कैसा खतर मंडो गौरव मौजे पोई पोई दार बुरी दाका तुझे 10 रुपया आधा लोग कौन गानो सो है अरे ले गोटू माता दोरो हेंगे दूर पातो हेंगे सापडा ना तू चोय गो बोल कातून मूर्ती गा दोर दिसता हेच किती नेसा ले बेटो बार आले किती म्हणजे ओट मौजे पोई पोई किस कोरी नाका तुझे छोटा किसिंग केला पस आम जे ओट और रूप दुच्यानी हातीचे गाल घासून ओळवलो पाहावट ड्रिल मिस्टा पोत एस्केल आज जा आणि होत गेल तुमको अंका होत दाताचे आणि तू नेम सोडून कोणा बरे ओ मी जवळ होत दाताचे आर बरे दिकरा मा सांग नाही गीत के झाले जरा अरे यार किधर से ला रहे तुम्हारा लैंग्वेज में हौसलो नहीं अभी इससे काम चलाना पड़ता है और बोले आओ हौसलो नहीं दीगा और आगे ना गेम चलो पापा यार तुम्हारे पास